bioinformatics, that is one of the important branch of biotechnology. In these tools and applications we use in biology. So this is one of the applied branch. Now we can define bioinformatics as the use of computer science and information technology for statistical modeling and algorithmic processing to understand biological data. So bioinformatics involves the integration of computer, software, tool, and databases. So just like bioinformatics will be helpful in study of genome, DNA sequences, genome sequences, along with its physical unit of hereditary RNA copies, then after genetic information related to transcription and translation, the study of the protein, that is nothing but called as proteomics, and study of genome, that is nothing but called as genomics. So bioinformatics is a new science and a new way of thinking that could potentially lead to many relevant biological discoveries. So although technology enables bioinformatics is still very much about biology. So biological questions drive all bioinformatics experiments. So nothing going to the lab and doing the experiments by using the computer tools, computer softwares and databases, we can directly work on protein and nucleotides. So this is the benefit of the bioinformatics. So in this, we are using only the online tools or biological softwares and databases. And here we generally prepare an algorithm for that using computer technology. And here nothing but one of the particularly tools and technology that is used in case of the biology, just like to study out the protein, to study out the sequences, nucleotide sequences, to study the 3D structure of the protein, characteristics of the protein. Then along with we study out the characteristics of the genome, particular sequence if we know, then what can be the characteristics that genome carries, how the sequences are there. Its databases can be nothing but again we can store, we can undergoing the copy of genome also, just like after human genome project. We know the genome of several organisms, just like from the human being, then after from mice, monkeys, horse, and dog, and several organisms, just like along with E. coli, yeast, and several different bacteria, several different viruses also, several fungi also. So we recorded most of the genome of the organism. And whatever the changes are going takes place due to mutation or any other hereditary characteristic or hereditary information carries by generation after generation, that all changes can be noted down by means of using these tools of bioinformatics. So bioinformatics is just like a use of software applications in the biology, the use of technology in the biology. So in this, generally first thing is there that come to our mind, how this information is carried, just like in preparing the databases. So database, that word comes from the computer technology. The database meaning that nothing but creating of the information. त्याला आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा एक भाग म्हणतो, माहिती तंत्रज्ञानाचा एक भाग आहे, डाटाबेस हा माहिती तंत्रज्ञानाचा भाग आहे. कुठल्याही प्रकारचा डाटाबेस आपण प्रिपेअर करू शकतो, जस्ट लाईक वी कॅन प्रिपेअर डाटाबेस ऑफ स्टुडंट रेकॉर्ड, जस्ट लाईक युअर नेम, रोल नंबर, सीट, एक्झाम सीट नंबर, युअर हाऊ मेनी टाइम्स यू अपियर फॉर एक्झाम, हाऊ द मार्क्स यू हॅव गॉट, हाऊ द सब्जेक्ट्स आर देअर, जस्ट लाईक यू कॅन प्रिपेअर डाटाबेस ऑफ एनी अदर डाटा. कोणत्याही डाटाचा आपण डाटाबेस प्रिपेअर करू शकतो, जस्ट लाईक पॉप्युलेशन, how much category of the population, male and females are there, how much childs are there, how the age are there. So by this way we can prepare data, and from that a database is generated. Tya pasun apan kay karto ki database tya pasun apan generate karto. So biological data is highly complex and interrelated. Biological data ha khup complex hai and interrelated hai, karan jar apan plant cha species jari pahila nuste. So just like there are particularly thousands of species in case of angiosperm, in gymnosperm, and thereafter in case of lower plants also, just like algae, bryophyte, pteridophyte, gymnosperm, and particular angiosperm. So in this also what happened, we noted several species, and if we prepare database of that, so that is very high information, high level of information. So high, complex, and interrelated information is there.
So vast amount of biological information needs to be stored and organized and indexed so that the information can be retrieved and used. So there are five major types of databases, namely nucleotide database, protein database, protein structure database, metabolic pathway database, and the bibliographic database. म्हणजे पाच प्रकारचे डेटाबेस आहेत जे बायोलॉजिकल डेटाबेस मध्ये वापरले जातात. देर आर फाइव डिफरंट टाइप्स ऑफ डेटाबेसेस आर देअर. यू मे आस्क क्वेश्चन मोस्ट ऑफ द टाइम ऑन द एक्झामिनेशन ऑन दिस, व्हाट आर द डिफरंट काइंड्स ऑफ डेटाबेसेस. वन इज देअर दॅट इज न्यूक्लियोटाइड. न्यूक्लियोटाइड मध्ये न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस राहणार, दॅट इज नथिंग बट सिक्वेन्सेस ऑफ adenine, guanine, thymine, and cytosine, and uracil, whatever the sequences are there, that is stored in proper way, just like AGCT in the format. So that is called nucleotide database. Then another database is protein database. So it is related with the protein structure. So generally, protein structure is encoded by means of alphabetical letter, A to Z, that is in 26 letter format. That letter format madhe protein database store karun hota. Then protein structure database, that is generally 3D database. And in this we stored the protein structure, how the hydrophobic ends are there, hydrophilic ends are there, then side linkage are there, beta sheet, alpha sheet structure, alpha helix and beta sheet structure, all these are nothing but related with the protein structure database. Then metabolic pathway, how the reactions are taking place by the action of enzyme, that enzyme database is prepared, their metabolic pathway database are prepared. And then last one, that is the bibliographic database. Bibliography means that is the references. Whatever the references we study out in the form of books, journals, articles, all these are nothing but stored in the form of bibliographic database. This is a bibliographic database cha form madhe apun store karun thevdo. So suppose we are taking example of one here, that is one famous database is there, that is the EXPASI. So in long form, it is called as Expert Protein Analysis System. So EXPASI is a proteomic server maintained by Swiss Institute of Bioinformatics and for providing information on protein structure. Protein structure information देण्यासाठी त्यांनी database generate केला Swiss Institute of Bioinformatics. And this database works in collaboration with European Bioinformatics Institute. European Bioinformatics Institute वरती work करतो. That's a collaborated काम आहे. And EXPASI is updated frequently with sequence information and tools for analyzing protein sequences. मग ते काय करतात, त्याचं नेहमी अपडेट करत राहतात. Now we directly see the EXPASI site. If we go to the URL expasi.org, then you can see the information related to this. So just we are going. EXPASI. So you can see now screen. In this screen, you will see here nothing but the website that I have opened, that is expasi.org. So here in this, this is the Swiss Bioinformatics Resource Portal. Okay, Switzerland's particularly Bioinformatics Resource Portal. त्याच्यामध्ये सुद्धा ब्लास्ट आहे, युनिप्रॉट आहे, MSH6 आहे, अल्बुमिन स्टडी आहे, सगळ्या त्याच्यामध्ये स्टडी करता येतो. इट हॅज ऑल्सो द जिनोमिक्स, मेटाजिनॉमिक्स, ट्रान्सक्रोमिक्स, आता याच्यामध्ये सगळे पुन्हा वेगवेगळे डाटाबेसेस आहेत. सो सेव्हरल डाटाबेसेस आर नथिंग बट प्रोव्हाइडेड इन दिस. सो इन दिस वी कॅन नथिंग बट स्टडी आउट द पर्टिक्युलरली सर्च टूल अँड कॅटेगरीज. त्याच्यामध्ये भरपूर सर्च टूल आणि कॅटेगरीज त्याच्यामध्ये आहे. जस्ट लाईक सपोज वी आर टेकन हिअर द जिनॉमिक्स, database of genomics, then in this we can study out here the eukaryotic promoter database. त्याच्यामध्ये कोणते प्रोमोटर जीन आहे त्याचे डाटाबेस बनवलाय. जीन एक्सप्रेशन एक्सपर्टाइज त्याचा डाटाबेस बनवलाय. जस्ट लाईक सपोज दिस वी ओपन यूकॅरियोटिक प्रोमोटर डाटाबेस, त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली वी कॅन सर्च आउट मोर दॅन 190,000 प्रोमोटर्स डाउनलोडेबल फॉर्मॅट्स आहेत त्याचे. 1,90,000 पेक्षा जास्त प्रमोटर डाटाबेस त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलाय. सो जस्ट लाईक वी कॅन सर्च आउट इन दिस, त्याच्यामध्ये एखादा आपण पर्टिक्युलर डाटाबेस, एखादा प्रमोटर डाटाबेस स्टडी करू शकतो. प्रमोटर म्हणजे काय, एखादा सिक्वेन्स जो काय करतो प्रोटीनला फंक्शन करण्यासाठी इरिस्पॉन्सिबल आहे, दॅट इज कॉल्ड ॲज प्रमोटर डाटाबेस. मग होमोसेपियन म्हणजे ह्युमनचे 29,598 प्रमोटर डाटाबेस त्यांनी स्टोअर करून ठेवले.
mucosa maltata, particularly a plant ahe, macaca maltata animal ahe, musa ahe, manje mundir ahe, rattus ahe, nanto gallus ahe, canis ahe, various species, Apis mellifera, honeybees ahe. So all these organism along with plant also, Arabidopsis thaliana, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जेनेटिक सवर झालं आहे. त्या प्लांट सर्च सुद्धा डेटाबेस जीएमएस मेथ्स सुद्धा फंगाय आहे, सॅक्रोमायसिट सर्व्हिस ईस्ट किंवा सॅक्रोमायसिट प्रॉम्बी त्याचा सुद्धा स्टडी केला, किंवा इन्व्हर्टिब्रेट मध्ये प्लाझ्मोडियमचा. सो इन दिस व्हॉट हॅपन दे हॅव बीन स्टोअर्ड द डिफरंट डाटाबेसेस, याच्यामध्ये त्यांनी डाटाबेस स्टडी केले. जस्ट लाईक वी कॅन ऍक्सेस हिअर ऍट द राईट लेफ्ट पॅनल बाय मीन्स ऑफ हिअर, जस्ट लाईक होमोसॅपियन, इफ यू क्लिक ऑन होमोसॅपियन यू विल गेट हिअर द डिफरंट टाइप्स ऑफ प्रमोटर डाटाबेस. याच्यामध्ये त्यांनी प्रमोटर डाटाबेस स्टडी करून ठेवले की कोणत्या जीनला ते जनरली फंक्शन करतात. सो इन दिस द डॉक्युमेंटेशन इज अंडरटेकन. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली द मॉलिक्युलर बायोलॉजी स्टडी केला जातो, जस्ट लाईक टाटा बॉक्स सिक्वेन्स आहे, किंवा पर्टिक्युलरली गॉना अँड सायटोसाइन बॉक्स सिक्वेन्सेसचा स्टडी आहे, किंवा मग सायटोसाइन सायटोसाइन अडेनाईन थायमाइन सिक्वेन्सेस आहे, किंवा थायमाइन अडेनाईन सिक्वेन्स, ज्याला आपण टाटा बॉक्स सिक्वेन्स म्हणतो. सो ऑल दीज आर सिक्वेन्सेस हॅज बीन स्टोअर्ड, दिस जेनेटिक इन्फॉर्मेशन हॅज बीन स्टोअर्ड, ही सगळी जेनेटिक इन्फॉर्मेशन याच्यामध्ये स्टोअर केली जाते. याच्यामध्ये आणखी वी कॅन स्टडी आउट द प्रोटीन स्ट्रक्चर ऑल्सो, प्रोटीन स्ट्रक्चरचा सुद्धा स्टडी करता येतो, स्ट्रक्चरल बायोइन्फॉर्मेटिक्सचा स्टडी करता येतो, किंवा फायलोजेनीचा सुद्धा स्टडी करता येतो. जस्ट लाईक इट नीड्स टू बी ट्रेनिंग, आता याला काय लागतं, बायोइन्फॉर्मेटिक्सचं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे, अदरवाइज we could not do any particularly database. आपण एखाद्या डाटाबेस जर आपल्याला बनवायचं असेल किंवा त्याचा स्टडी करायचा असेल, वी हॅव प्रॉपर ट्रेनिंग अबाउट बायोइन्फॉर्मेटिक्स. सो देर आर सेव्हरल डिफरंट कोर्सेस इन बायोइन्फॉर्मेटिक्स ऑल्सो, सेपरेट यूजी लेवल कोर्स, डिग्री कोर्स इज ऑल्सो देअर, सेपरेट पीजी लेवल कोर्सेस आर ऑल्सो देअर, अँड आफ्टर डुईंग दॅट यू विल बी बिकम टू बी एक्सपर्ट इन दॅट. देन सपोज वी आर गोइंग हिअर नाव जस्ट लाईक प्रोटीन अँड प्रोटिओमिक्स डाटाबेस. आता प्रोटीन आणि प्रोटिओमिक्स मध्ये जर आपण गेलो, सो इन दॅस दॅट इज पर्टिक्युलरली द युनिप्रॉट केबी स्विस प्रॉट, आता प्रोटीन नॉलेजेबल डाटाबेस आहे, नॉलेज बेस्ड डाटाबेस इथे बनवलं आहे, दॅट इज रिलेटेड विथ द प्रोटीन स्टडी. हे प्रोटीन स्टडी शी दिलेला आहे, जस्ट लाईक दीज आर द डिफरंट प्रोटीन अँड दीज प्रोटीन्स आर नथिंग बट सिक्वेन्स बाय दीज स्विस इन्स्टिट्यूट, and then they have been prepared a database of that. Then itala coding kele entry karun ek name dila ahe, entry name dila ahe, entry cha ek code dila ahe, and protein name, protein la naav dila, just like tRNA to methyl thio n6 diamyl methyl line, asa je kai protein ek ekad naav asa. So just like they are nothing but maybe the enzyme or any other protein, ekad enzyme asu shakto kiwa protein asu shakto. So we can nothing but sort it by means of organism also. Ita apan tyachyamadhe ऑर्गॅनिझम वाईज त्याच्यामध्ये जनरली सॉर्टिंग सुद्धा करू शकतो. जस्ट लाईक वी कॅन नथिंग बट सी हिअर विच ऑर्गॅनिझम वी वॉन्ट, सपोज वी वॉन्ट हिअर द ह्युमन बिईंग, जर आपल्याला ह्युमन बिईंग जर पाहिजे असेल, स्टडी करायचं असेल, ह्युमन डाटाबेस जर स्टडी करायचं असेल, तो सो यू कॅन गो टू द डायरेक्टली टू द होमोसॅपियन. जस्ट लाईक हिअर वी गो टू होमोसॅपियन. आता इथं प्रत्येक प्लांटचं आहे हे जवळपास किती आहे, 5,65,254 इतके त्याचे सिक्वेन्सेस आहे. सो जस्ट लाईक इथं ह्युमन आहे, डायरेक्ट आपण इथे जाऊ ह्युमन मध्ये 20,386 प्रोटीनचा डाटाबेस आणि करून दिला. सो इन दिस दीज आर द ह्युमन प्रोटीन, हे सगळे ह्युमन प्रोटीन आहे. सो जस्ट लाईक सपोज एखादं एक्झाम्पल घेऊ आपण, हे एक एन्झाईम आहे कोलॅजिनेज, आता हे कोलॅजिनेज नावाचं एन्झाईम, सपोज वी गो टू इन दिस, आता याच्यामध्ये जर आपण गेलो, इफ यू क्लिक ऑन दॅट देन यू विल फाइंड आउट द प्रोटीन फंक्शन, ते प्रोटीन काय फंक्शन करतंय, प्लेज अ रोल इन डिग्रेडेशन ऑफ एक्स्ट्रा सेल्युलर मॅट्रिक्स प्रोटीन इन्क्लुडिंग फायब्रल कॉलेजन, म्हणजे कोलॅजनला डायजेस्ट करणारा एक प्रोटीन आहे, त्याच्यावर किती पब्लिकेशन आले, किती वर्क झालेला आहे, रिसर्च किती झालेला आहे, त्यानंतर त्या प्रोटीनच्या मध्ये पर्टिक्युलरली सिक्वेन्सेस कोणती मेटॅलिक आयन आहे, कॅल्शियम आहे, झिंक आहे, पण किंवा आणखी कुठल्या मेटॅलिक सबस्टन्सेस आहेत, त्याच्यात बाइंडिंग दाखवलं आहे, को फॅक्टर बाइंडिंग दाखवलं आहे, पुन्हा त्याच्या थ्रीडी स्ट्रक्चर सुद्धा इथं सेलमध्ये त्याचं फंक्शन दाखवतात की ते कुठं काम करतं ते, अँड अलॉंग विथ इट स्ट्रक्चर इज ऑल्सो देअर लॅटर ऑन गिव्हन, त्याचं स्ट्रक्चर सुद्धा ते देतात. सो दिस इज द थ्रीडी स्ट्रक्चर दॅट ऑफ द प्रोटीन,
हे प्रोटीनचं थ्री डी स्ट्रक्चर या ठिकाणी त्यांनी दिलंय. सो दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टूल दॅट इज यूज टू स्टडी आउट दिस प्रोटीन अँड वी कॅन ऑल्सो रोटेट दिस. याला आपण थ्री डायमेन्शनल फिगर असल्यामुळे वी कॅन रोटेट, त्याला रोटेट सुद्धा करू शकतो. सो डाटाबेस विल बी हेल्पफुल टू स्टडी आउट द स्पेसिफिक अल्फा हेलिक्स अँड बीटा शीट स्ट्रक्चर. आता याच्यामध्ये जी शीट दिसतंय त्याला बीटा शीट स्ट्रक्चर म्हणतो आपण. आता इथे क्लिक केलं की खाली तो कोणतं प्रोटीन आहे ते दाखवतात डिटेल, विच प्रोटीन्स आर देअर दॅट वी नॉलेज वी आर गेटिंग. इथे कोणता सिक्वेन्स आहे, कोणत्या प्रकारचं प्रोटीन इथे आहे. सो ऑल दीज आर नथिंग बट इन्फॉर्मेशन इज गिव्हन रिलेटेड टू दिस. सो दिस इज नथिंग बट कॉल्ड टू बॅट द प्रोटीन डाटाबेस, याला आपण प्रोटीन डाटाबेस म्हणतो. तसं जिनोम डाटाबेस आहे. अलॉंग विथ दॅट इफ वी गो टू दिस पर्टिक्युलरली ऍट द होम साईट, आपण आता होम साईट पेज वर येऊ. इन दॅट ऑल्सो वी कॅन स्टडी हिअर फायलोजेनेटिक रिलेशनशिप. इथं फायलोजेनिक सुद्धा स्टडी करता येतो, जस्ट लाईक पॉप्युलेशन जेनेटिक्स, इव्होल्युशन जेनेटिक्स, इव्होल्युशन अँड फायलोजेनी. इथं जर आपण गेलो तर आपण इव्होल्युशनरी स्टडी सुद्धा करता येतो की कोणत्या ऑर्गॅनिझम पासून कोणत्या ऑर्गॅनिझम एक्सप्रेस झालेले आहे, जीन एक्सप्रेशन त्याचा स्टडी करण्यात येतो. सो जस्ट लाईक सपोज इथे सुद्धा आपण पर्टिक्युलरली एखाद्या सिक्वेन्सचा स्टडी करून आपण डिटरमाइन करू शकतो की कोणत्या ऑर्गॅनिझम मध्ये कोणत्या प्रकारचे प्रोटीन कॉमन आहेत. सो दिस कॅन बी ऑल्सो नथिंग बट कॅन बी डन. एखाद्या जसं फॉर एक्झाम्पल जस्ट लाईक स्ट्रेप्टोकोकस न्युमोनी ही नावाची बॅक्टेरिया आहे, पर्टिक्युलर न्युमोनिया कॉज करणारी बॅक्टेरिया, तर त्याचं स्ट्रेन तायवान स्ट्रेन 19F1 14. आता याच्यामध्ये कोणतं प्रोटीन सापडलं तर ते त्याचं नाव इथं दाखवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ऑर्गॅनिझम मध्ये जितके काही नवीन प्रोटीन रेकॉर्ड होतील त्याची स्टडी केला जाईल, त्याचं सिक्वेन्सिंग केला जाईल, त्याची सगळी इन्फॉर्मेशन या बायोलॉजिकल डाटाबेस मध्ये स्टोअर करून ठेवली जाते. सो दिस इज वन ऑफ द पर्टिक्युलरली अ व्हेरी फेमस पर्टिक्युलरली द साईट दॅट इज द हिअर दॅट इज नथिंग बट कॉल टू बॅट द हिअर इट्स एक्सपेसी. That is called as expressi. So expressi is very helpful in understanding the protein structure. मग याच्यामध्ये काय आहे. सो जस्ट लाईक इट हॅज अ सर्च टूल अँड कॅटेगरीज, प्रोटिओमिक्स, प्रोटीन सिक्वेन्सेस अँड आयडेंटिफिकेशन, पोस्ट ट्रान्सलेशनल मॉडिफिकेशन त्याचा स्टडी करता येतो, प्रोटीन स्ट्रक्चर स्टडी करता येतो, प्रोटीन इंटरॅक्शन जिनॉमिक्स स्टडी करता येतो, स्ट्रक्चरल बायोइन्फॉर्मेटिक्स स्टडी करता येतो, सिस्टीम बायोलॉजीचा आणि फायलोजेनी इव्होल्युशन याचा सगळा स्टडी करता येतो. सो दिस इज वन ऑफ द important database. Another database is there, that is the NCBI, given by the National Center for Biotechnology. This is our Indian government site that working behind the particularly study of database. Database cha bapti madhe search karnare ek point puna madhvacha tool hai. Echa madhe kaya hai, in that creating NCBI site, NCBI site where apan barishya sequences store karun thakar. So what is the NCBI? First we have to understand. Balanda, NCBI kaya apela mahit pahe. So NCBI means the National Center for Biotechnology. So this is one of the site or database. So understanding nature's particularly mute but elegant language of living cell. Je kai language hai mute manje jachatna kai olakhta yet nahi ashi language, parantu elegant jachatna kai information apan ghevu shakto ashi language ji store karun thevayche. So to that particularly used in modern molecular biology that has been nothing but storing NCBI. Ma tyachyamadhe अल्फाबेटिक सिक्वेन्स आहे, लेटर्स मध्ये जनरली त्याचा सिक्वेन्स स्टोअर करून ठेवला जातो. सो जस्ट लाईक एनसीबीआय इन्क्लूड्स वन ऑफ द एनसीबीआय इज वन ऑफ द लिडिंग ऑनलाईन रिसोर्स नोन फॉर प्रोव्हायडिंग बायोलॉजिकल सिक्वेन्स इन्फॉर्मेशन. सो एनसीबीआय इज मेंटेन बाय टू ऑर्गनायझेशन दॅट इज इन US नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन USG आणि इंडियन दॅट इज नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स NIH. सो त्या पर्टिक्युलरली या दोघांमार्फत ती जी आहे ती पर्टिक्युलरली NCBI जे आहे दॅट ऑल आर नथिंग बट मेंटेन, त्याचं आपण मेंटेन केलं जातो. देन आफ्टर जस्ट अ मिनिट. सो अलॉंग विथ हिअर जस्ट लाईक आफ्टर युझिंग NCBI इन्फॉर्मेशन we can nothing but creating database, study, carry out the basic research in the molecular biology, bioinformatics. Then after its home page, ata tyacha puna site apan baghu, its home page is nothing but having different type of databases, gene bank,
जीन बैंक मध्ये जीनचा सिक्वेन्स स्टोअर करून ठेवलाय. आता जनरली हा यूएस चा एक प्रोग्राम आहे अंडर द युनायटेड स्टेट्स, त्याच्यामध्ये बरेचसे सिक्वेन्स स्टोअर करून ठेवले. जस्ट लाईक जीन बँक इज अ सिक्वेन्स डाटाबेस इज अन ओपन ऍक्सेस एनोनेटेड कलेक्शन ऑफ ऑल पब्लिकली अवेलेबल न्यूक्लियोटाइड. पब्लिकली अवेलेबल जे न्यूक्लियोटाइड आहे त्याचं सिक्वेन्सिंग केलंय. देअर प्रोटीन ट्रान्सलेशन, त्याचं प्रोटीन ट्रान्सलेशन केलंय. दिस डाटाबेस इज प्रोड्यूस अँड मेंटेन बाय द नॅशनल सेंटर फॉर बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन. त्यांनी ते त्याला मेंटेन करून ठेवलंय. अँड आफ्टर द इंटरनॅशनल न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स डाटाबेस कोलॅबोरेशन, त्याचं कोलॅबोरेशन झाल्यानंतर नॅशनल सेंटर फॉर बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन इज अ पार्ट ऑफ नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ इन द युनायटेड स्टेट एनआयएच, त्याच्या मार्फत काम करतं. अँड जीन बँक अँड इट्स कोलॅबोरेटर रिसीव सिक्वेन्सेस प्रोड्यूस इन लॅबोरेटरीज थ्रू आउट द वर्ल्ड फ्रॉम मोर दॅन 1 lakh डिस्टिंक्ट ऑर्गॅनिझम. 1 लाखापेक्षा जास्त वेगळ्या ऑर्गॅनिझमचा सिक्वेन्सेस त्यांनी स्टोअर करून ठेवलाय इन मोर दॅन 20 इयर्स. हे 20 वर्षापासून काम करताय, मोर दॅन 20 इयर्स पासून हे काम करताय त्याची एस्टॅब्लिशमेंट साठी. अँड दे हॅज बीन नथिंग बट कॅरी आउट पर्टिक्युलरली जीन बँक कंटिन्युअस टू ग्रो इन एक्सपोनेन्शियल रेट डबलिंग एव्हरी 18 मंथ. म्हणजे जवळपास 1-1.5 वर्षानंतर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचा डबल ने डाटाबेस त्याच्यामध्ये वाढत चाललेला आहे. मग याच्यामध्ये सर्च टूल आहेत, एंट्राज आहे, एंट्राज जी आहे ते एनसीपीआय डाटाबेस एक्सेप्ट क्युरीज अँड डिलिव्हर डाटा व्हाया कस्टम मेड सर्च इंजिन कॉल्ड एज एंट्राज. त्याला एंट्राज असं म्हणतात. एंट्राज इज इंटरनली कनेक्टेड टू द व्हेरियस बायोलॉजिकल डाटाबेस, त्याच्या डाटाबेस साठी कनेक्ट केले जाते. किंवा ब्लास्ट आहे, ब्लास्ट इज नथिंग बट कॉल्ड बाय द पर्टिक्युलरली ब्लास्ट स्टँड फॉर बेसिक लोकल अलाइनमेंट सर्च टूल. त्याला आपण बेसिक लोकल अलाइनमेंट सर्च टूल म्हणतो. आणि ब्लास्ट स्टडी करण्यासाठी वापरतो सिक्वेन्सेसचा. जस्ट लाईक इट इज हेल्पफुल इन स्टडी ऑफ सिक्वेन्सेस ऑफ द प्रोटीन ऑर नथिंग बट जिनोम. जिनोमचा सिक्वेन्स स्टडी करण्यासाठी ब्लास्ट टेक्निक वापरतात. अँड सेव्हरल दिस हॅज बीन स्टार्टेड आफ्टर एप्रिल 2006. एप्रिल 2006 नंतर याचा सिक्वेन्स स्टडी करण्यास सुरू झालं. पबमेड हा एक डाटाबेस आहे. पबमेड इज यूज फॉर द बेब्लिओग्राफिक डाटाबेस. बेब्लिओग्राफीचा स्टडी करण्यासाठी जे लिटरेचर अवेलेबल आहे, दॅट बेब्लिओग्राफी ज्याला आपण लिटरेचर म्हणतो, ज्याच्यामध्ये पेपर, रिसर्च पेपर, जर्नल, बुक जे आहे त्याचा डाटाबेस बनवलेला आहे. ते सगळे एकमेकाला लिंक कनेक्ट करून ठेवले आहे रिलेटेड विथ द पर्टिक्युलरली मेडलाईन और बायोमेड सेंट्रल. या लॅब सोबत त्यांचं कोलॅबोरेशन आहे. सो मेडलाईन ही अमेरिकन लायब्ररीची डाटाबेस साईट आहे आणि बायोमेड सेंट्रल हा सुद्धा इंडियन डाटाबेस सेंटर आहे, याच्यासोबत असोसिएशन आहे. त्यानंतर पबकेम, दिस कंटेन्स द डाटा अबाउट द केमिकल कंपाऊंड दॅट आर यूज फॉर इन सिलिसिओ अनालिसिस. इन सिलिसिओ म्हणजे सॉफ्टवेअरचा वापर करून आपण केमिकलचा सुद्धा स्टडी करू शकतो केमिस्ट्रीमध्ये. सो दॅट इज जसं केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये आपण एखादा कंपाऊंड आयसोलेट करतो आणि त्याचा स्टडी करतो, तर तसं इथं कुठेही केमिकल तयार करायचं नाही किंवा आयसोलेट करायचं नाही, डायरेक्टली कम्प्युटर टेक्नॉलॉजीचा वापर करून तो केमिकल प्रिपेअर करता येतो. अँड दॅट इज कॉल्ड इन सिलिसिओ अनालिसिस, त्याला इन सिलिसिओ अनालिसिस म्हणतात. तर असे सुद्धा डाटाबेसेस आहेत, त्याला पबकेम म्हणतात. पुन्हा SNPs आहे, सिंगल न्यूक्लियोटाइड पॉलिमॉर्फिझम, याचा सुद्धा स्टडी करतात, त्याचा सुद्धा डाटाबेस आहे. ओमेम आहे, ओमेम स्टँड फॉर ऑनलाईन मेंडेलियन इनहेरिटन्स इन मॅन. मॅन मध्ये आपण मेंडेलियन इनहेरिटन्स जर स्टडी करत असेल तर इट इज कॉल्ड एज ओमिन. सो ओमिन इज नथिंग बट डी डाटाबेस कंटेन्स इन्फॉर्मेशन अबाउट जेनेटिकल डिसऑर्डर्स. जे काही आपले जेनेटिकल डिसऑर्डर्स आपल्याला होऊ शकतात पर्टिक्युलर मेंडेलियन इनहेरिटन्स मधून, त्याचा स्टडी केला जातो. ओमिम गिव्ह कम्प्लीट डाटा ऑन द डिसीज, द जेनेटिकल बॅकग्राऊंड बिहाइंड इट अँड ऑल्सो द करस्पॉन्डिंग जर्नल ऍक्सेस रिसोर्सेस, याचा सुद्धा स्टडी केला जातो. नंतर ओमिया, दिस डाटाबेस सिमिलर टू ओमिम बट कंटेन्स डाटा अबाउट द डिसीज ऑफ ऑल अदर ऑर्गॅनिझम एक्सेप्ट ह्युमन. ह्युमन सोडून बाकी याचा स्टडी जर करत असेल आपण मेंडेलियन इनहेरिटन्सचा, दॅट इज कॉल्ड एज ओमिया. सो जस्ट लाईक दीज आर द डिफरंट डाटाबेसेस दॅट वी स्टडी इन केस ऑफ द पर्टिक्युलरली इन द बायोइन्फॉर्मॅटिक्स. बायोइन्फॉर्मॅटिक्स मध्ये अशा प्रकारचे आपण डाटाबेस स्टडी करतो. सो नाऊ इन दिस हियर इफ वी गो टू द साईट ऑफ NCBI अँड हाऊ कॅन वी सी द डाटाबेस दॅट यू सी, जस्ट सर्चिंग इन गुगल NCBI यू कॅन गेट द साईट. तुम्ही गुगलमध्ये जर सर्च केलं तर तुम्हाला ही साईट मिळेल, NCBI.NLM.NIH.GOV government. So this site is there, that is related with the Indian government and along with American government. This site, collaborated site. So in this, if we go to the NCBI, you will look the homepage like this. That you can tumhala homepage, asha prakare homepage dise.
याच्यामध्ये रिसोर्सेस आहेत, व्हॉट डिफरंट रिसोर्सेस आर देअर, जस्ट लाईक ऑल रिसोर्सेस, केमिकल अँड बायो एसिड आहेत, डाटा अँड सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअर सुद्धा याच्यामध्ये फ्रीली डाउनलोड करता येतात बायोइन्फॉर्मेटिक्सचे बरेचसे. त्यानंतर डीएनए, आरएनए, डोमेन्स, जीन एक्सप्रेशन, जेनेटिक्स अँड मेडिसिन, जिनॉमिक्स, मॅप, होमोलॉजी, लिटरेचर, प्रोटीन सिक्वेन्स अनालिसिस, टेक्सोनॉमी, ट्रेनिंग, व्हेरिएशन, या सगळ्याचा स्टडी या ठिकाणी आपण करू शकतो. सो दिस इज वन ऑफ द कम्प्लीट वेबसाईट अँड डाटाबेस. ही कम्प्लीट वेबसाईट आहे. समजा आता इथं सर्च डाटाबेस मध्ये आपण डाटाबेस सर्च करू. फॉर एक्झाम्पल वी आर गोइंग टू सर्च हिअर द प्रोटीन डाटाबेस. आपण इथं प्रोटीन डाटाबेस स्टडी करू. फॉर एक्झाम्पल हिअर वी सर्च आउट स्पेसिफिक डाटाबेस. सपोज जस्ट लाईक सपोज वी सर्च हिअर वन ऑफ द एन्झाइम जस्ट लाईक इन्सुलिन. सो इन्सुलिन वी कॅन स्टडी ऑफ होमो सॅपियन. अँड इफ वी सर्च इट देन एनसीबीआय गिव्ह अस द रिझल्ट रिलेटेड टू ह्युमन प्रोटीन इन्सुलिन. त्याचं पर्टिक्युलरली रिझल्ट या ठिकाणी मिळतो. या ठिकाणी दोन आयसोफॉर्म दिला आहे. आता हा डायरेक्ट इन्सुलिन प्रोटीन आहे. सो इफ वी गो टू क्लिक ऑन दिस यू विल फाइंड युअर हिअर नथिंग बट द इन्फॉर्मेशन रिलेटेड टू इन्सुलिन प्रोटीन. इन्सुलिन प्रोटीनची आपल्याला इन्फॉर्मेशन इथे मिळते की हे कोणत्या ऑर्गॅनिझमचा सोर्स ऑर्गॅनिझम ह्युमन. देन पर्टिक्युलरली द प्रोटीन कसं आहे ते दिलं आहे. पेप्टाइड किती आहे त्याच्यात दिलं आहे. देन अलॉंग विथ रिजन्स किती आहेत ते दिले आहेत. अलॉंग विथ इट गिव्ह द इन्फॉर्मेशन रिलेटेड विथ द अदर फॉर्मॅट. मग आता जनरली जर याचा ब्लास्ट अनालिसिस जर केला आपण. ब्लास्ट अनालिसिस कसं आहे, बेसिक लोकल सर्च अलाइनमेंट टूल. तर त्यामार्फत आपण प्रोटीनचं स्ट्रक्चर स्टडी करू शकतो. पण त्यासाठी जे इन्फॉर्मेशन लागतं, दॅट इन्फॉर्मेशन वी रिक्वायर, इट रिक्वायर इन फास्टा फॉर्मॅट. त्याला फास्टा फॉर्मॅटमध्ये इन्फॉर्मेशन ती लागते. सो इफ वी क्लिक ऑन दिस फास्टा इन्सुलिनचा, जर आपण फास्टाला क्लिक केलं तर यू विल गेट हियर द फास्टा फॉर्मॅटिंग. आपल्याला या ठिकाणी त्याचा फास्टा फॉर्मॅटिंग मिळतं. सो जस्ट लाईक आफ्टर क्लिकिंग ऑन दी फास्टा फॉर्मॅट यू विल गेट द सिक्वेन्सेस. जस्ट अ मिनिट. मोस्ट ऑफ द टाइम दिस साइट इज व्हेरी बिझी सो इट टेक्स टाइम. जस्ट अ मिनिट, वी अगेन वी रिलोड इट. Now we click to FASTA. Here we get the FASTA format of insulin. So this is the FASTA format of insulin. आता हा FASTA format आहे, म्हणजे हा ABCD च्या फॉर्म मध्ये असतो, A to Z मध्ये असतो. हा प्रोटीनचा FASTA format आहे. तर या FASTA format ने आपण एखाद्या प्रोटीनचा, हा FASTA format कोणत्या प्रोटीनला मॅच होतो, म्हणजे इन्सुलिनचे प्रोटीन कोणा कोणासोबत मॅच होऊ शकतात, त्यातले अमिनो ऍसिड कोणाला मॅच होऊ शकतात, दिस कॅन बी स्टडी आउट बाय युझिंग दिस FASTA format. सो इफ वी कॉपी इट, जर आपण याला कॉपी केलं फास्टा फॉर्मॅटला, देन अगेन वी गो टू द एनसीबीआय होम पेज. जस्ट क्लिकिंग ऑन एनसीबीआय यू विल गेट गो टू द एनसीबीआय होम पेज. अँड देन आफ्टर वी कम टू द राईट साईड अँड हियर वी आर गेटिंग द रिसोर्स डाटाबेस. हियर वी गो टू ब्लास्ट. ब्लास्ट वरती जाऊ आपण. आणि ऑन द ब्लास्ट इफ वी गो देन वी कॅन डू द प्रोटीन ब्लास्ट. आपल्याला प्रोटीन स्टडी करायचं, प्रोटीन न्यूक्लियोटाइडचा स्टडी करायचं, न्यूक्लियोटाइड ब्लास्ट करता येतो. आणि त्यासाठी याला काय म्हणतात, ब्लास्टेक्स. प्रोटीनचा जर करत असेल तर त्याला ब्लास्टेक्स म्हणतात. आणि टी ब्लास्टम याला म्हणतात. ब्लास्ट न्यूक्लियोटाइड ब्लास्टम जर केला असेल तर त्याला आपण म्हणतात टी ब्लास्टम. तर आपण काय करतोय, प्रोटीन ब्लास्ट करूया. सो वी क्लिक ऑन द प्रोटीन ब्लास्ट अँड हियर वी एंटर द फास्टा फॉर्मॅट. इथे आपल्याला फास्टा फॉर्मॅट कॉपी केला आपण. दॅट वी अगेन वी आर गोइंग टू पेस्ट. या ठिकाणी आपण फास्टा फॉर्मॅट पेस्ट करू. अँड देन आफ्टर जस्ट लाईक वी गो टू द ब्लास्ट, डायरेक्टली वी गो टू द ब्लास्ट. ब्लास्ट वरती जाऊ. सो आफ्टर गोइंग टू ब्लास्ट इट सर्च आउट द सिक्वेन्सेस मॅचिंग. मॅचिंग सिक्वेन्सेस तो सर्च करतो. अँड देन आफ्टर इट सर्च आउट जस्ट लाईक विद इन 9 सेकंड 6 सेकंड इन हाऊ इट इज सर्चिंग. दॅट इज डाटाबेस इज सर्चिंग थ्रू आउट द वर्ल्ड. जगामध्ये जिथं जिथे हा डाटाबेस स्टोअर असेल तो तिथं सर्च करून आपला रिझल्ट येतो. हियर द रिझल्ट कम्स. सो जस्ट लाईक ह्युमन इन्सुलिन इज फाउंड इन द ह्युमन इन्सुलिन ऍब्सोल्युटली. त्यानंतर आणखी बाकीच्या ऑर्गॅनिझम मध्ये त्याचं कुठं रिलेशनशिप आहे ते दाखवलं जातं. जस्ट लाईक हिअर सेव्हरल ऑर्गॅनिझम्स आर
several insulin sequences are come here. Puna ite dakulai. Just a minute. Thi bhai tha organism. Sapinges apella. Hsobat insulin cha protein cha kai pramanat matching jale. Ite matching kiti takke te dakota. 100% manla 100% matching jale. Ite dakula 100%. So that is the use of blast. Blast sa fayda hai. Ki ekada protein kiti takke match hoto. Tasa ite dakulai. Proinsulin glargine analog या नावाचा और पर्टिक्युलरली प्रोटीन सोबत 77% मॅचिंग झाले म्हणजे किती मॅचिंग झाले हे सुद्धा दाखवतं आणि ज्याला आपण क्लिक केलं जस्ट लाइक सपोज वी क्लिक टू एनीवन एनी सिक्वेन्स इट गेट गिव्स अस द स्ट्रक्चर पुन्हा ते स्ट्रक्चर आपल्याला देतं त्या प्रोटीनचं पर्टिक्युलरली स्ट्रक्चर आपल्याला प्रोव्हाइड करतो वी कॅन ऑल्सो डाउनलोड द सिक्वेन्स ऑल्सो तो सिक्वेन्स आपण डाउनलोड सुद्धा करू शकतो अँड वी कॅन सी हियर 3D इमेज आपण त्याची 3D इमेज सुद्धा या ठिकाणी हियर वी कॅन सी त्या पर्टिक्युलरली सिक्वेन्स ज्या प्रोटीनचा आपण 3D इमेज सुद्धा स्टोअर करू सिक्वेन्स बघू शकतो सो दिस इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस सो जस्ट लाईक इफ वी गो टू प्रोटीन डाटाबेस आपल्याला प्रोटीन डाटाबेसला जावं लागेल अँड देन वी कॅन गेट हियर द 3D इमेज सो अगेन वी आर गोइंग टू होम पेज ऑफ NCBI And in this, we can study out the protein. Click on protein. And in this, we are getting nothing but the particularly any structure of the protein. Mata yachyamadhye jar apan particularly puna takla insulin, homo sapien. So you will get the structure of this protein. The protein's structure will. Just like here, we can see the human insulin protein structure. This is the protein 3D structure. It's a collaborator. This is the protein 3D structure. Now we can nothing but 3D viewer madhe apan bagu shakto yala. 3D viewer madhe bagitla tar you will can rotate this protein sequence. Apan proteins rotation karu shakto. The protein 3D structure apan study karu shakto. How the sequences are there. This takes time. It requires a high end internet connection also. So it will be get easily load the images. Ata itha load vayla vel lagto. आता हा 3D इमेज लोड झाली आहे मोनोक्लिनिक ह्युमन इन्सुलिन इन कॉम्प्लेक्स त्याचा आपण स्टडी करू शकतो वी कॅन रोटेट इट आणि याच्यात जर आपण जिथं क्लिक करू तिथं पर्टिक्युलरली एका बेसचा या ठिकाणी आपल्याला कोड येतो आणि त्या कोडला जर सर्च केला यू विल फाइंड अ पर्टिक्युलर प्रोटीन सिक्वेन्स तिथे प्रोटीन स्ट्रक्चर आपल्याला मिळतो सो दिस इज नथिंग बट 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर ऑफ द प्रोटीन त्या प्रोटीनचं 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर आपल्याला स्टडी करतात सो दिस इज द पर्टिक्युलरली यूज ऑफ दिस पर्टिक्युलरली द प्रोटीन डाटाबेस मग ह्या प्रोटीन डाटाबेसचा हा एक यूज आहे पुन्हा आणखी काही डाटाबेस याच्यामध्ये आहे जस्ट लाईक वी गो अगेन टू द NCBI होम पेज अँड इन दिस यू विल फाउंड पबमेड इथे आपण रिसोर्सेस मध्ये राईट पॅनलला जर गेलो यू विल फाउंड हियर पबमेड पबमेड मध्ये आपण डायरेक्टली रेफरन्सेस बुक्स सर्च करू शकतो जस्ट लाईक बुक्स नाही पण पबमेड मध्ये काय करतं जनरली पब्लिक मीडिया म्हणजे याच्यामध्ये जनरली काय असतो एखादा रिसर्च पेपर आपल्याला स्टडी करता येतो जस्ट लाईक फॉर एक्झाम्पल जस्ट लाईक आय सर्च माय रिसर्च पेपर हियर सो यू विल फाइंड आउट द रेफरन्सेस रिलेटेड विथ दिस ऍबस्ट्रॅक्ट असेल फुल टेक्स्ट असेल तर ते त्याच्यामध्ये आपल्याला मिळतो सो हे टूल याच्यामध्ये घेत नाही की वर्ड घेत नाही जस्ट लाईक वी नथिंग बट जस्ट ओनली सर्च हा येस नाऊ हिअर वी आर गेटिंग द रेफरन्सेस म्हणजे रेफरन्सेस आपल्याला मिळतात नाऊ इन दिस पर्टिक्युलरली वी कॅन यूज ऍडव्हान्स सर्च मग त्याच्यामध्ये ऍडव्हान्स सर्च करून आपण ऑथरचा नेम टाकू शकतो जस्ट लाईक नथिंग बट टाईप हिअर द ऑथर नेम
और नथिंग बट द काही फील्ड आपल्याला जास्त घेता येतात, जसं ऑथर आहे, सर्च बाय द ऑथर, ऑथरने सुद्धा सर्च करता येतो. सर्च आता याच्यात जेवढे असते तेवढे सगळे त्याच्यात आलेले आहेत. सो जस्ट लाईक सपोज आपला पेपर मिळतो का बघू आपण. सो इन दिस यू कॅन नथिंग बट सी द डिफरंट पेपर्स लिटरेचर अवेलेबल इन दिस, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही पेपर्स आहे लिटरेचर आहे ते सगळं त्याच्यामध्ये अवेलेबल असणार आपल्याला मिळतो. सो दिस इज जस्ट लाईक अ पब्लिक पर्टिक्युलरली रिसर्च पेपर डाटा, एखादा रिसर्च पेपर आपल्याला सर्च करायचा असेल तो डाटाबेस त्याच्यामधून आपल्याला मिळू शकतो. सो त्याला कनेक्शन कोणाचं, नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन याच्यासोबत त्याचं कनेक्शन आहे. ओके, सो देन अनदर वन पर्टिक्युलरली डाटाबेस इज देअर, दॅट इज द बुक शेल्फ. यामध्ये जर क्लिक केलं तर बुकची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते, बुक शेल्फ दॅट इज रिलेटेड विथ द पर्टिक्युलरली बुक शेल्फ, म्हणजे याच्यामध्ये बुक्स आपण सर्च करू शकतो, एनी बुक्स रिलेटेड टू दॅट इज ऑनलाईन अवेलेबल, दॅट इज फ्री ऑफ कॉस्ट, दॅट बुक्स आर अवेलेबल. इथं एखाद्या कोणत्याही बुक्स आपण सर्च करू शकतो, जस्ट लाईक प्लांट फिजिओलॉजी. सो यू विल गेट द इन्फॉर्मेशन पर्टिक्युलर बुक्स रिलेटेड विथ दिस प्लांट फिजिओलॉजी. तुम्हाला याच्या संबंधित जे ऑनलाईन बुक्स असते डायरेक्ट बुक्स इथे मिळतात, यू कॅन ओपन दिस बुक्स. काहीला ऍक्सेस असतो, काहीला मात्र लिमिटेड ऍक्सेस असतो, परचेस करावं लागतो. सो दीज आर नथिंग बट अ पर्टिक्युलरली बुक डाटाबेस, याला बुक डाटाबेस म्हणतो आपण. इफ यू क्लिक दिस द बुक डायरेक्टली ओपन, ते बुक ओपन होतो. मोस्ट ऑफ द टाइम इट टेक्स पर्टिक्युलर टाइम बिकॉज द बुक्स मे बी हॅव्हिंग मोर दॅन 100 MB, 100 MB पेक्षा जास्त साईजचे असतात. पबमेड सेंट्रल लायब्ररीचं आहे, ब्लास्ट आहे, न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स आहे, जीनोम आहे, शॉर्ट न्यूक्लियोटाइड पर्टिक्युलर सिक्वेन्सेस आहे, जीन आहे, प्रोटीन आहे, पबकेम आहे, याचा सगळ्याचा सिक्वेन्सेस आपण याच्यामध्ये स्टडी करू शकतो. सो दिस इज ऑल रिलेटेड विथ द नथिंग बट NCBI. सो NCBI इज देअर, दॅट इज जनरली यूज टू स्टडी आउट नथिंग बट द डिफरंट डाटाबेसेस, त्याचा डाटाबेसेस स्टडी करण्यासाठी जनरली वापरतात. सो आय थिंक दिस इज सफिशियंट रिलेटेड टू बायोइन्फॉर्मेटिक्स. इंट्रोडक्शन, बायोलॉजिकल डाटाबेस, ब्लास्ट अँड फास्टा फॉर्मेट, दॅट वी हॅव सीन.